नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज मी तुमच्यासाठी रक्षाबंधन स्पेशल खास आणि खूप सोपा असा रक्षाबंधन स्पेशल मेकअप लुक घेऊन आलेली आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. तर हे मी आता डाबर गुलाबरीचं रोज वॉटर घेतलेलं आहे, म्हणजेच गुलाब पाणी, गुलाब जल म्हणतो. हे छानपैकी आपल्या चेहऱ्यावर इथे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचे. रोज वॉटरची इथे छोटी बॉटल मी परचेस केलेली आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्प्रेच्या फॉर्ममध्ये सुद्धा रोज वॉटर घेऊ शकता. यानंतर हे मी इथे घेतले जॉयचं मॉइश्चरायझर आणि खूप छान मस्त आणि खूप मस्त सुपर फ्रॅग्रन्सवालं हे मॉइश्चरायझर आहे. अगेन तुम्ही मॉइश्चरायझर तुमच्या स्किन टाईपनुसार वापरा. जर तुमची मीडियम स्किन टाईप असेल, म्हणजे ड्रायही नाही आणि ऑइलीही नाही, तर तुम्ही हे जॉयचं मॉइश्चरायझर नक्की वापरा. आता खूप छान आणि नॅचरल अशा फ्लॉलेस इफेक्टसाठी मी इथे घेतलेली आहे 9 to 5 CC क्रीम आणि हे घेतलं मी जे स्विस ब्युटीचं आहे पर्ल बेस इल्युमिनेटर आणि याचा शेड आहे 01. या प्रॉडक्टच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही डायरेक्टली अमेझॉनवरून हे प्रॉडक्ट ऑर्डर करू शकता. आता खूप छानपैकी हे सगळे आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे लॅक्मे CC क्रीम आणि हे इल्युमिनेटर. आणि हे पहा, अशा पद्धतीने आयब्रोच्या दोनही साईडने तुम्हाला हे आपलं मिक्सचर अप्लाय करून घ्यायचं आहे. एरवी तुम्ही जर फिटमीचं किंवा कोणतंही कन्सिलर वापरत असाल किंवा फाउंडेशन वापरत असाल तर तेव्हा सुद्धा ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही आहे. आयब्रोच्या दोन्ही साईडला खाली आणि वरती अशा पद्धतीने तुम्हाला छानपैकी जे काही तुम्ही वापरताय फाउंडेशन किंवा कन्सिलर ते छानपैकी ब्लेंड करून घ्यायचं आहे. आणि मेकअप करताना अशा पद्धतीने इल्युमिनेटर वापरल्यामुळे आपला मेकअप खूप छान पद्धतीने एनहान्स होतो आणि खूप छान दिसतो. तर तुम्ही इथे पाहू शकता मी कानाला सुद्धा थोडंसं फाउंडेशन म्हणजेच हे काही आपण मिक्सचर घेतलंय तर ते अप्लाय केलंय CC क्रीमचं आणि इल्युमिनेटरचं. तर आता फेसचा बेस सेट झाल्यानंतर लिपचा बेस सुद्धा सेट करायचा आहे. हा मी लिप बेस सेट करण्यासाठी इथे लिप बाम घेतलाय. तर कोणताही लिप बाम किंवा कोणतंही तुम्ही व्हॅसलीन सुद्धा किंवा बोरो प्लस कोणतीही क्रीम वापरू शकता किंवा हेच जे मिक्सचर आपण फेसला अप्लाय केले हे सुद्धा वापरून तुम्ही लिपचा बेस सेट करू शकता. आता मी ते हुडा ब्युटीच्या पॅलेटमधून एक ब्राऊन कलर पिक केलाय आणि आता मी चेहऱ्याला इथे फेस कॉन्टूर करत आहे. फेस कॉन्टुरिंग करताना मी मागच्या व्हिडिओत सुद्धा सांगितलंय की खूप छान पद्धतीने ब्लेंड करायचं आहे आणि तुमच्याकडून काही एक्स्ट्रा जरी लागलं म्हणजे जास्तीचा पार्ट लागला तर तुम्ही रिमूव्ह करून काढू शकता. कारण आपण अजून कॉम्पॅक्ट पावडर किंवा पॉन्ड्स पावडर जे काही आहे तर सेटिंग पावडर अजून अप्लाय केलेली नाही. तर सेटिंग पावडर अप्लाय करण्याच्या बिफोर तुम्ही जर कॉन्टूर केलं तर ते जास्त बेनिफिशियल राहील. तर म्हणजे तुम्हाला जर हाईड कॉन्टूर करायचं असेल, खूप जास्त फ्लॅट कॉन्टुरिंग नसेल करायची, एकदम सिम्पल आणि नॅचरल कॉन्टुरिंग हवी असेल तर तुम्ही जो काही बेस सेट करता चेहऱ्याचा त्यानंतर लगेचच तुम्ही कॉन्टूर करून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने पॉन्ड्स पावडर किंवा कोणतीही पावडर लूज पावडर वगैरे तर त्याने आपला बेस सेट करा. यानंतर आता मी याच पॅलेटमधून ब्लॅक कलरची शेड चॉईस केलेली आहे आणि त्या शेडने आपण इथे आपले जे काही आयब्रोज आहेत ते फिल करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की ताई तू या मागच्या व्हिडिओत सांगितलं होतंस की ब्लॅक कलरचं आयब्रो फिलर पेन्सिल किंवा ब्लॅक कलरचं आयब्रो फिल करायला काहीही वापरायचं नाही. तर हे पहा, तुम्ही व्हिडिओ पुढे पाहत राहा, तुमच्या लक्षात येईलच मी काय काय आणि कसं कसं वापरले. आता दोनही आयब्रोज आधी मी ब्लॅक कलरने छानपैकी फिल करून घेतलेले आहेत आणि यानंतर ही आहे माझी सुपर डुपर फेवरेट ब्राऊनवाली आयब्रो फिलर पेन्सिल आणि यानंतर या पेन्सिलने आपण परत एकदा त्या फिल करून घेणार आहोत. म्हणजे डार्क ब्राऊन असा खूप छान कलर आपल्या आयब्रोजला येणार आहे. सो काहीतरी नवीन करायला हवं, ऑलवेज एकच गोष्ट करून बोर होत असतो माणूस. तर आता सांगा माझ्या आयब्रोज कशा दिसत आहेत ते. यानंतर आपण कॉम्बसुद्धा करून घेऊ आयब्रोजला. आता याच पॅलेटमधून एक थोडासा पिंकिश कलर मी पिक केला आहे आणि अशा पद्धतीने तो डोळ्यांच्या कॉर्नरला आणि आयब्रोजच्या खाली लावून घेत आहे, जेणेकरून आपले जे काही छान डोळे आहेत ते खूप मस्त एनहान्स होतील. आता मी याच पॅलेटमधून पिंक कलर घेतला आहे आणि माझ्या पूर्ण आयलिड जो आहे त्याच्यावरती मी अप्लाय करून घेतलेला आहे. पिंक कलर घेतला आहे मी आणि पिंक कलर पिक केल्यानंतर
मी ब्रश टॅप करून घेतला आहे, जेणेकरून एक्स्ट्राचा पोर्शन खाली गळून जाईल. किंवा जर तुम्ही टॅप करून घेतलं नाही तर एक्स्ट्रा जो पोर्शन आहे जो तुम्ही पिक केलेल्या कलरचा, तर तो तुमच्या गालावर पडून तुमचा मेकअप खराब होऊ शकतो. यामुळे टॅप करूनच घ्यायचं आहे. यानंतर मी घेतला आहे हा डार्क ब्राऊन कलर आणि जे काही एंड कॉर्नर आहेत आपल्या डोळ्याचे तिथे आपल्याला अशा पद्धतीने अप्लाय करायचा आहे. आणि पूर्ण आपला आईज जो काही डोळ्याचा भाग आहे तो एकच दिसावा म्हणून ते सगळे कलर ब्लेंड करून घ्यायचे. यानंतर मी एक चमकीला पिंक कलर पिक केला आहे आणि तो आयबॉलवरती अशा पद्धतीने अप्लाय केला आहे. यानंतर पुन्हा एकदा आपण याच ब्रशने हे तीनही कलर मिक्स अँड मॅच करून घेणार आहोत. म्हणजे सगळे मिक्स नाही करायचे, फक्त वरतून हलक्या हाताने अशा पद्धतीने मिक्स करायचे आहेत, जेणेकरून आपल्या डोळ्यावरती आपण 3 लेअर अप्लाय केलेले आहेत असं दिसू नये. आणि हा झाला आपला आयशॅडो. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या डोळ्याला देखील आयशॅडो करून घेते आणि खूप मस्त कॉम्बिनेशन दिसतं हे ब्ल्यू आणि पिंकचं. आता याच पॅलेटमधून परत एकदा तोच पिंक कलर मी पिक करून घेणार आहे आणि टॅप करून आपण डोळ्याच्या खालच्या साईडला अशा प्रकारे अप्लाय करून घेणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा मस्कारा आणि आयलायनर लावू तेव्हा आपला डोळा वाव दिसेल. तर तुम्ही थोड्याच वेळात पहा की किती छान आणि सुंदर आपला आय मेकअप दिसतोय ते. आता मी इथे घेतले लॅक्मीचं आयकॉनिक काजल आणि अप्पर वॉटरलाईन लोअर वॉटरलाईनला दोन्ही साईडला आपल्याला हे काजळ व्यवस्थित 3-4 कोट देऊन अप्लाय करून घ्यायचे. यानंतर मी मेबलिनचा आयलायनर घेतले, माझं फेवरेट लिक्विडवालं मेबलिनचं आयलायनर. या सर्व प्रॉडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही लिंकवर क्लिक करून ॲमेझॉनवरून डायरेक्टली ऑर्डर करू शकता हे सर्व प्रॉडक्ट. आता मी इथे मेबलिनचा हायपर कर्ल मस्कारा घेतला आहे. मस्काराचे छानपैकी 2-3 कोट अप्लाय करून घ्यायचे अप्पर वॉटर लॅश लोअर वॉटर लॅशला. आता मी इथे मेबलिनची 06 शेडची लिपस्टिक घेतलेली आहे, लिक्विड लिपस्टिक, आणि ही आता आपण अप्लाय करून घेतोय आपल्या लिप्सवरती. आणि ही लिपस्टिक अप्लाय केल्यानंतर मी आता यावर पुन्हा एकदा हुडा ब्युटीची लिपस्टिक अप्लाय करून घेणार आहे. आणि लिपस्टिक इक्वल स्प्रेड व्हावी आपल्या लिप्सवर यासाठी मी पुन्हा एकदा हाताने ती छानपैकी ब्लेंड करून घेते. आणि आता रुमालाने किंवा टिश्यू पेपरने तुम्हाला हवी असल्यास तुम्ही थोडीशी ती लिपस्टिक ब्लर करू शकता. नेहमीप्रमाणे आपण लिपच्या साईडने लूज पावडर अप्लाय करून घेणार आहोत. तर हा आहे माझा फायनल लुक. आजचा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. असेच छान छान मेकअप लुक आणि स्टाईलचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मराठी मामा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूयात परत आणखी एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या. ओके, टाटा, बाय.